तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सर्वपित्री अमावस्या आहे आणि आमच्या पित्रांना मटण खूप आवडायचं म्हणून सकाळी सकाळी आज मटणाचा बेत केला आहे. आणि पहाटेचे 6 वाजले. तुमच्याकडे काय बेत असतो आजच्या दिवशी ते पण सांगा. आणि गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आणि उद्यापासून नवरात्रोत्सव सुरू होतोय, तर सगळ्यांना त्याच्या पण शुभेच्छा. धन्यवाद. गुड मॉर्निंग.